नमस्कार, मी तन्मयी मेंदळे. दिनमान न्यूजमध्ये आपले स्वागत. दिनमान न्यूज आपल्यासाठी घेऊन येते पुणे आणि पिंपरीतली बित्तम बातमी. एक नजर हेडलाईन्सवर. पुणे येथे आंतरराष्ट्रीय शाश्वत पाणी व्यवस्थापन परिषदेचे आयोजन. पिंपरी चिंचवड शहरात छठ पूजा उत्साहात. ड्रोनद्वारे दिसला अद्भुत नजारा. SAE इंडियाची अंतिम फेरी 23 ते 26 जानेवारी 2020 रोजी होणार. आणि शिरूरमध्ये 5 वर्षीय मुलीवर नराधमाने केला अत्याचार. पुणे येथे 6 ते 8 नोव्हेंबर या कालावधीत आंतरराष्ट्रीय शाश्वत पाणी व्यवस्थापन परिषदेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती राजेंद्र पवार यांनी दिली. त्याच्यामध्ये शाश्वत जलव्यवस्थापन हा मुख्य विषय असणार आहे आणि त्यामध्ये अनेक आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ, देशातील इतर राज्यातील जलतज्ज्ञ, तसेच शासकीय सचिव, मुख्य अभियंता या दर्जाचे अधिकारी आणि महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभाग, जलसंधारण विभाग, पाणीपुरवठा विभाग आणि इतरही पाण्याशी संबंधित विभागाचे अधिकारी, इतर अनेक सचिव हे यामध्ये सहभागी होणार आहेत. जे काही आता क्लायमेट चेंज यामुळं होणारे बदल, विशेषतः दुष्काळ निवारणासाठी, तसेच यावर्षी आपण सगळ्यांनी अनुभवलेल्या प्रचंड अशा पूर परिस्थितीच्या नियमनासाठी या सगळ्या व्याख्यानांचा उपयोग होणार आहे आणि या सगळ्या विषयांचा अंतर्भाव या परिषदेमध्ये असणार आहे. उत्तर भारतीयांसाठी सगळ्यात महत्त्वाचा असणारा सण म्हणजे छठ पूजा. दिवाळीच्या 6 दिवसांनंतर ही पूजा केली जाते. पिंपरी चिंचवड शहरात हजारो उत्तर भारतीयांनी एकत्र येत ही पूजा अर्चना केली. या कार्यक्रमाचे आयोजन विश्व श्रीराम सेना संघातर्फे लाल बाबाऊ गुप्ता यांच्यातर्फे करण्यात आले. विश्व श्रीराम सेनेच्या वतीने मागील वर्षीप्रमाणे मोशी येथील इंद्रायणी घाटावर छठपूजेनिमित्त आणि रविवारी पहाटे 5 वाजता भव्य गंगा आरतीचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये गुरुवारी सूर्यषष्ठी महाव्रत आरंभ पूजा, शुक्रवारी छोटकी छठ, शनिवारी सायंकाळी 5:30 वाजता सूर्यास्ताच्या वेळी सायंकाळी 6:02 मिनिटांनी भव्य गंगा आरती करण्यात आली. सूर्याची उपासना करण्यासाठी छठपूजेचे व्रत केले जाते. सर्व मनोकामना पूर्ण करणारे हे व्रत असल्याचे प्राचीन काळापासूनची सामाजिक धारणा आहे. निसर्गात आणि समाजात एकरूपता साधणाऱ्या या व्रतात आस्था, प्रेम, विश्वास, त्याग आणि पर्यावरणाप्रती समर्पणाची भावना आहे. गतवर्षीप्रमाणे ह्यावर्षी देखील इंद्रायणी घाटावर भव्य गंगा आरती आणि छठपूजा, भजन, छठ लोकगीत सादर करण्यात येणार आहेत. या धार्मिक उत्सवात नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन लालबाबू गुप्ता यांनी केले आहे. पूजा सूर्य देवता और उनकी बहन की आराधना की जाती है. छठ पर्व ही ऐसा पर्व है जिसमें डूबते हुए सूर्य और उगते हुए सूर्य की अर्घ दी जाती है. छठ पूजा वातावरण के भी बहुत ही अनुकूल है. छठ पूजा में सारा ही प्राकृतिक चीज़ों का उपयोग किया जाता है. पर्व है, एक दिन नहाए खाए, दूसरे दिन खरना और तीसरे दिन छठ पर्व का शुरुआत होता है. 4 दिनों का महान पर्व है. छठ पूजा से, छठ माता से हम यही प्रार्थना करते हैं कि देश दुनिया में सुख, शांति और समृद्धि प्रदान करे और भारत को संस्कारवान भारत के रूप में विश्व में एक पहचान बनाए, जिससे हम हर माता से प्रार्थना करते हैं, हर माता से अनुरोध करते हैं कि वो अपनी बच्चियों को एक संस्कारी बच्ची बनाए, जिससे वो बड़ी होके एक संस्कारी बहू और संस्कारी बीवी और संस्कारी औरत बनके वो संस्कारवान परिवार का निर्माण कर सके. SEE इंडिया या प्रोफेशनल सोसायटी ऑफ ऑटोमोटिव्ह इंजिनियर्सने महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेडच्या सहयोगाने बहा SAE इंडिया सिरीजचे 13वे पर्व सुरू झाले असून अंतिम फेरी 23 ते 26 जानेवारी 2020 या कालावधीत इंदोरजवळील पिठमपुरम येथे होणार आहे. SAE इंडियाने इतक्या भव्य स्वरूपाच्या उपक्रमाचे आयोजन करायचे ठरवले. NETRPIने इंदूरमधील पिठमपुरम येथे असणाऱ्या नॅट्रॅक्स या आगामी मैदानात विशेष झोन उपलब्ध करून मदतीचा हात दिला. याचप्रमाणे IIT रोपरने रूपनगर येथे बहा 2018च्या दुसऱ्या पर्वाचे आयोजन करण्याची तयारी दाखवली. बहा
इंडियाने भारतात इलेक्ट्रॉनिक मोबिलिटी सुरू करण्याचा लाभ घेण्यासाठी 2015 ई बहा सिरीज सुरू केली. बहाचा इव्हेंट हा इंजिनिअरिंग कॉलेजच्या स्टुडंटसाठी गेल्या 13 वर्षापासून चालू आहे आणि यावर्षी इंदोरला आणि पितमपूर इंदोरला आणि तसंच चंदीगड पंजाबमध्ये हा इव्हेंट होतो आहे. दोन्ही ठिकाणी मिळून 120 M10 गॅसोलिन व्हेकल्स आणि 80 व्हेकल्स चंदीगडला, असं मिळून 200 व्हेकल्सचं पार्टिसिपेशन होतं आहे. त्याचबरोबरीने 54 व्हेकल E10 चालणार आहेत आणि याच्यामध्ये पूर्ण भारतामधून सर्व स्टेट्समधून पार्टिसिपेशन होतं आहे, ज्याच्यामध्ये 4 ऑल गर्ल्स टीम्स पण पार्टिसिपेट करता आहेत. आणि या इव्हेंटचं वैशिष्ट्य असं आहे की स्वतः डिझाईन करायचं, स्वतः मॅन्युफॅक्चर करायचं, स्वतः टेस्ट करायचं आणि ते टेस्टिंग प्रूव्ह करून दाखवायचं, असं इंजिनिअरिंगची ही कॉम्पिटिशन आहे, ज्याच्यामध्ये विद्यार्थी खूप मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्सुकतेनं सहभागी होतात आणि जास्तीत जास्त पार्टिसिपेट करतात. यंदाचं 14वं वर्ष असणार आहे. शिरूर येथे घराच्या अंगणामध्ये खेळत असणाऱ्या 5 वर्ष चिमुकलीला तेथेच राहणाऱ्या एका नराधमाने उचलून नेऊन जवळच असणाऱ्या नदीकाठी नेऊन अतिप्रसंग केल्याची घटना उघडकीस आली आहे. बलात्कार करणाऱ्या या नराधमाला पोलिसांनी काही वेळातच पकडले आहे. दादू रामदास माळी असे या नराधमाचे नाव आहे. 5 वर्षांची चिमुकली आपल्या घराच्या अंगणात खेळत होती. चिमुकलीच्या वडिलांनी आपली चिमुकली दिसत नसल्याने शेजारी राहणाऱ्या नागरिकांना याबाबत सांगून सर्वांनी या चिमुकलीचा शोध घेतला. तेव्हा तेथील गावात चिमुकली रडत पडली होती तर तिच्या ठिकाणी गावातील दादू माळी हा तिच्या जवळ उभा होता आणि बॅटरीचा उजेड पाहून तो तिथून पळून जात असल्याचं नागरिकांनी पाहिले आणि त्याला चोप दिला. शिरूर येथे ग्रामीण रुग्णालयात तिला दाखल केले तर पीडित मुलीच्या वडिलांनी शिरूर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली असून पीडित मुलीला उपचारासाठी पुणे येथील ससून रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. काल दिनांक 3/11/2019 रोजी सायंकाळी 8 वाजण्याच्या सुमारास हाजी टाकलेचे सरपंच यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की बालिकेवर बलात्कार झालेला आहे आणि तात्काळ पोलीस मदत पाठवावी. त्यावर आम्ही PSR पालवे आणि डिटेक्शन ब्रँचचे कर्मचारी यांना तात्काळ त्या ठिकाणी पाठवले. बालिकेस वर झालेला अतिप्रसंगामुळे तिला ताब्यात घेऊन मेडिकल हॉस्पिटल ग्रामीण रुग्णालय येथे PSR जगदाळे आणि त्यांची टीम पाठवलेली होती. तिचे तात्काळ वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तिच्यावर झालेला अतिप्रसंग जो आहे त्यामुळे तिला ससून हॉस्पिटल येथे रेफर केले. स्मार्ट सिटीत प्रत्येक जण झाले स्मार्ट. प्रत्येक गोष्टीत प्रत्येकाला हवाय स्मार्टनेस. हीच बाब लक्षात घेत आम्हीही झालो स्मार्ट. प्रत्येक बातमी देतो निर्भीडपणे, तेही स्मार्ट वेळेत. म्हणूनच तर सोशल मीडियावर गाठलाय 18,14,446 पेक्षा जास्त व्ह्यूअर्सचा पल्ला, तोही स्मार्ट पुणेकरांचा. प्रत्येक बातमीत मिळेल एक अचूकता आणि सत्यता. म्हणूनच तर सोशल मीडियावर जिंकतोय हजारो लोकांची मने. प्रत्येक बातमीच ठरते प्रभावशाली, म्हणूनच होते फॉरवर्ड आणि सुपरफास्ट. असाच करणार प्रभाव प्रत्येक क्षेत्रात तुमच्या साथीने. पाहत राहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ. शुक्रवारी सकाळी उशिरा आणि कमी दाबाने पाणी पुरवठा होण्याची शक्यता असल्याचे महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाकडून कळवण्यात आले आहे. पर्वती जलकेंद्र, रॉ वॉटर पंपिंग, वडगाव, लष्कर, SNDT वारजे आणि नवीन होळकर पंपिंग स्टेशन येथे गुरुवारी विद्युत पंपिंग तसेच स्थापत्यविषयक दुरुस्तीचा अत्यावश्यक कामे करण्यात येणार आहेत. त्यामुळे गुरुवारी संपूर्ण शहराचा पाणी पुरवठा बंद राहणार आहे. दुसऱ्या दिवशी 8 नोव्हेंबरला सकाळी उशिरा आणि कमी दाबाने पाणी पुरवठा होण्याची शक्यता असल्याचे महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाकडून कळवण्यात आले आहे. नानापेठ मार्केट यार्ड, हडपसर आणि कात्रज भागात जोरदार आणि धुवाधार पावसाने गेले 2 दिवस पुण्यात थैमान घातले आहे. पुण्यात गेले 2 दिवस अतिवृष्टी झाली असून पुण्यातील अनेक भागात पाणी घुसले आहे. त्यात
मार्केट यार्डमधील डायस प्लॉट महर्षीनगर भागात पाणी साचले होते. आऊन बाणेर लोहगाव जुनी सांगवी दापोडी पिंपळेगुरव भागात धुवाधार पाऊस पडल्याची माहिती सूत्रांनी दिली. तसेच स्वारगे टिळक रोड कोंढवा व पाषाण येथे पावसाने थैमान घातले असून वाहतूक कोंडी झाली आणि पुणेकरांनी पुन्हा एकदा पुराचा फटका अनुभवला. व्हर्च्युअल नाते कन्फ्युजन ती येते आणि जाते आणि गाजलेली प्रेम अभंग या एकांकिकांच्या लेखिका आणि अभिनेत्री तसेच पेशाने वकील असलेल्या धनदा कुलकर्णी गदककर यांच्याशी रंगभूमी दिनानिमित्त साधलेला संवाद. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, या कवितेच्या ओळी आहेत विंदा करंदीकर यांच्या. त्याप्रमाणे रंगभूमी देखील आपल्या आयुष्याला उत्तर देत असते, कलाटणी देऊन जाते. 5 नोव्हेंबर म्हणजे रंगभूमी दिन. रंगभूमी दिनानिमित्त आज दिनमानच्या मंचावर आलेल्या आहेत प्रख्यात लेखिका आणि अभिनेत्री धनदा कुलकर्णी गदककर. त्यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार. हाय हाय. तुमचा नाटकाचा प्रवास कसा सुरू झाला त्याविषयी काय सांगाल? माझी मावशी आणि मावशीचं सगळं घराणं कीर्तनकार होतं, तर माझा नाटकाचा प्रवास तसं सांगायचं झालं तर कीर्तनापासून चालू झाला. मी साधारणतः 8वीमध्ये होते, तर त्यावेळेला माझ्या बहिणीला माझ्या आईने कीर्तनाच्या क्लासला घातलं होतं. ते बघून मलासुद्धा असं वाटलं की आपण पण क्लासला ॲडमिशन घेऊन बघायला हरकत नाही. त्याप्रमाणे मी ॲडमिशन घेतली, शिकले थोडंफार, आणि जेव्हा परीक्षा होती, परीक्षा म्हणजे कीर्तनाचा प्रॉपर परफॉर्मन्स असतो, तिकडे पूर्ण प्रेक्षकांसमोर किंवा श्रोत्यांच्या समोर कीर्तन करून दाखवावं लागतं आपल्याला, तर जेव्हा मी ते परफॉर्म करायला लागले त्यावेळेला ते लोकांना एवढं जास्ती आवडलं आणि खूप अशी गर्दी जमली. कीर्तन झाल्यावरती सगळ्यांनी खूप कौतुक केलं आणि कीर्तन ते पहिल्या वेळेलाचं असूनसुद्धा खूप खरोखर चांगलं झालं. अभिनय आणि अभिव्यक्ती यामधला जो फरक आहे त्याविषयी काय सांगशील? तू परत हा अत्यंत फार असा अवघड प्रश्न विचारला आहेस, अभिनय आणि अभिव्यक्ती वगैरे. सो अगदी प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर मला एवढी कॅल्क्युलेटेड उत्तर नाही देता येणार अभिनय आणि अभिव्यक्ती ह्याच्यातलं. पण मला वाटतं की अभिनय तुमचं लिखाण, तुमचं जे काय हे एक प्रकारची ही तुमची दिस इज अ वे ऑफ एक्सप्रेशन. तुम्ही कुठलीही कला सादर करता, अभिनय ही एक प्रकारची कला आहे, कीर्तन ही एक प्रकारची कला आहे. फॉर दॅट मॅटर तुझी कुठलीही क्रिएटिव्हिटी ही एक एक्सप्रेशन, तुझ्या आतलं एक्सप्रेशन बाहेर आणण्याची तो एक फॉर्म आहे, बाहेर आणण्याचा एक तो फॉर्म आहे. सो त्या फॉर्मचं कुठलंही असं कॅल्क्युलेटेड हे असू शकत नाही. मला वाटतं दॅट शुड बी नॅचरल. प्रत्येक वेळेला ते परफेक्ट असेल, हे म्हणजे परफेक्ट, 1+1=2 अशी कुठल्याही क्रिएटिव्हिटीची किंवा कुठल्याही काय म्हणू आपण कलेची व्याख्या नसते. ती कला ही प्रत्येक व्यक्तिगणित बदलत जाते, कारण की एक्सप्रेशन हे प्रत्येक व्यक्तिगणित बदलत जातं. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की कला, क्रिएटिव्हिटी, तुमची ते एक्सप्रेस करण्याची जी शैली आहे ती प्रत्येक व्यक्तिगणित बदलत जाते. म्हणजे आज मला जे वाटतं ते वाक्य मी जसं उच्चारीन तसं मे बी तेच वाक्य तू तसं नाही उच्चारणार, कारण की तुझी ते एक्सप्रेस करण्याची जी शैली आहे ती पूर्णपणे भिन्न आहे, कारण तू एक पूर्णपणे यू आर अ सेपरेट इंडिव्हिज्युअल, आय एम अ सेपरेट इंडिव्हिज्युअल. मी जर तुझ्यासारखं करायला लागले, तुझ्यासारखं जर सेम टू सेम मी करायला लागले तर वी विल बी रोबोट्स, है ना. मी तसंच करते, तू तसंच करतेस, हे तसंच करतात, अजून 4 जणं सेम तसंच करतात, त्याला अभिनय नाही म्हणता येणार. किंवा त्याला काही त्याला एक्सप्रेशन किंवा त्याला अभिव्यक्ती आपली एक्सप्रेस करणं असं नाही म्हणता येणार. मग ते तुम्ही सगळे एकमेकांचं कॉपी करताय असं होईल ना. सो दॅट शुड बी नॅचरल हे असं मला वाटतं. आणि नाट्य प्रवास तुझा जो सुरू झाला तो अभिनयाकडनं लेखनाकडे कशी वळालीस काय सांगशील? कारण तू वकील पण आहेस आणि नाट्य अभिनेत्री पण लेखिका पण आहेस, तर तो प्रवास कसा होता त्याविषयी काय सांगशील? आता मी आता सध्या अगदी फ्रँकली स्पीकिंग मी अभिनेत्री ह्याच्याकडनं मी कमी झाली आहे थोडीफार, कारण की त्याला भरपूर परत कारणं आहेत, किंवा माझं प्रोफेशन आहे किंवा माझी काही वैयक्तिक जबाबदाऱ्या आहेत, किंवा माझं जे काय नंतर मी ठरवलं माझा करिअरचा पाथ होता तो मला परत वेगळीकडे घेऊन गेला असल्यामुळे अभिनय हा भाग कमी झाला आहे. तरीही मी माझं अभिनयाचं जे काही आहे ते मी कीर्तनातून चालू ठेवलं आहे, त्यामुळे तो कीर्तनामधला जो भाग असतो अभिनयाचा तिकडे मी माझा अभिनयाचं जे काय सॅटिस्फॅक्शन असतं ते तिकडे मी
घेत असते, त्यामुळे अभिनय आता हे पूर्णपणे कमी झालं आहे, कारण की मला अनफॉर्च्युनेटली म्हण तेवढा वेळ देणं अगदी शक्य नाही आहे. पण प्रवास कसा सुरू झाला याची गंमत आहे की मी जेव्हा योगेश सोमण, मी तुला आधी सांगितलं की मी योगेश सोमणच्या शिबिरामध्ये काम करत होते, त्यांनी पहिल्यांदा आमचं सावल्या नावाचं एक चेतन दातारचं नाटक बसवलं होतं. त्याच्यामध्ये मी सगळ्यात छोट्या बहिणीचा रोल करत होते. ते कोणत्या तरी एका स्पर्धेला उतरवलं होतं. मला त्यावेळेला नाट्यस्पर्धा आणि ती खूप सिरियसली घ्यायची असते, आणि नाट्यस्पर्धेचं या लेख या सगळ्या नाट्यकर्मींच्या जीवनामध्ये किती इम्पॉर्टंट हे महत्त्व आहे, इम्पॉर्टन्स आहे, त्याचं महत्त्व किती आहे या सगळ्याची मला अजिबात म्हणजे अजिबात काहीही आयडिया नव्हती. आय वॉज सो इनोसंट की मला म्हणजे त्यांनी घेतलं आहे का मला आता त्या नाटकामध्ये, ठीक आहे चल आता करायचं, करते मी असं ॲक्च्युली माझा सुरुवातीला तो ॲटिट्यूड माझा सुरुवातीला होता. पण नंतर त्यांनी बेसिकली माझ्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवला, कारण की तसं मला त्या फील्डमधलं काही येत नव्हतं, माझ्या घरात कोणी तसं शिकवणारं नव्हतं. पण त्यांनी माझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवला, त्याच्यामुळे मी ॲक्च्युली मी स्वतःला पण खूप डेव्हलप करू शकले, मी स्वतःला ग्रूम करू शकले. हे सो मी अगदी सुरुवातीचं बेसिक क्रेडिट मी पूर्णपणे माझे गुरु योगेश सोमण यांनाच देईन. की ह्या क्षेत्रातली अविस्मरणीय आठवण, या क्षेत्रातली अविस्मरणीय आठवण अशी आहे की नचिकेत जयू पटवर्धनांचा एक दिवस मला अचानक कॉल आला की प्रभात रोडच्या आमच्या फ्लॅटवरती ये. नचिकेत जयू पटवर्धन हे कोण होते हे मला माहीत नव्हतं, हे सांगायला नकोच वेगळं. त्यावेळेला आमच्या घरी फोन नव्हता, माझ्या शेजारच्यांच्याकडे निरोप आला होता की धनदा कुलकर्णी राहते ना तिला तेवढा निरोप द्या. तर मी त्यांच्या घरी गेले, प्रभात रोडला फ्लॅट होता, त्यांनी सांगितलं की असं असं आपण एक करतो आहे, आमचा एक प्रोजेक्ट आहे, ते प्रोजेक्ट वगैरे म्हणायचे फिल्मला. तर म्हटलं हां अच्छा असेल काहीतरी शॉर्ट फिल्म, ते आम्ही शॉर्ट फिल्ममध्ये वगैरे काम करायचे. तर म्हटलं हां असेल काहीतरी शॉर्ट फिल्म वगैरे. म्हटलं किती दिवसाची वगैरे, ते म्हणलं नाही दिवस नाही सांगू शकत पण तू ये उद्यापासून. मग त्यांनी मेजरमेंट घेतली, हिला कुठला रंग चांगला दिसेल वगैरे, थोडाफार मेकअप केला, इकडून तिकडून शॉर्ट्स घेतले. ते म्हटले ठीक आहे तू ह्या तारखेपासून ये. आणि मी गेले, त्यांनी मला सांगितलं की इकडे इकडे शूटिंग आहे, तू तिकडे सांग सोडायला तुझ्या आईला. मग माझ्याही मला सासवडला घेऊन गेली सोडायला. आणि तेव्हा मला कळलं की ती फिल्म होती नचिकेत जयू पटवर्धनांची देवी अहिल्याबाई म्हणून. आणि त्या दिवशी माझा पहिल्या दिवसाचा शॉट होता माझा शबाना आझमीन बरोबर. सो ह्या दोन्ही माझ्या आयुष्यातल्या अविस्मरणीय आठवणी आहेत एवढ्या करता की कॅमेरासमोर म्हणजे मी शॉर्ट फिल्म्स वगैरे केल्या असलं तरी कॅमेराची तेवढी जाण आलेली नव्हती. आत्ता आपण कसं बोलतो तसं मी त्यांच्याशी बोलत होते, ते मला 10 वेळा असं कॅमेरासमोर हां इकडे बघ इकडे बघ असं मला स्वतः शबाना आझमी सांगत होत्या. आणि ती एवढी ग्रेट ॲक्ट्रेस आहे आणि एवढी मोठी आहे आणि एवढी नावाजलेली आहे, पण ती असं कुठलंही ॲटिट्यूड नव्हतं की अरे काय मुलगी आहे, हिला कॅमेरा कुठे हे पण कळत नाही आहे, हिला कॅमेरात बघायचं पण कळत नाही आहे, आणि ही माझ्याबरोबर काम करते आहे आणि माझा वेळ जातो आहे नाही. त्यांनी पूर्ण शॉर्टभर त्यांनी मला असं धरून अर्थात तो शॉर्टही तसा होता आमचा की त्या मला ती माझी सासू असते आणि त्या मला काहीतरी समजवत असतात, अशा प्रकारचा तो शॉट असल्यामुळे त्यांनी बरोबर माझ्या कॅमेऱ्याकडे असं तोंड करून वगैरे असं मला समजून सांगून त्यांनी तो माझा शॉट व्यवस्थित करून घेतला. सो ती माझी सगळ्यात बेसिक आणि अविस्मरणीय आठवण ह्याच्याकरता की मला काहीच ज्ञान नव्हतं कॅमेऱ्याचं आणि एवढ्या मोठ्या व्यक्तीबरोबर काम करण्याचं तर माझ्याकडे काहीच एक्सपिरियन्स नव्हता. दॅट वॉज माय फर्स्ट एक्सपिरियन्स आणि तोही मला एवढा चांगला आणि कोऑपरेटिव्ह एक्सपिरियन्स मिळाला की तो आयुष्यातला पहिला क्षण मी कधीच विसरू शकणार नाही. धन्यवाद. कलाकार हा त्याच्या कलेनी कसा नम्र होतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे धनदा कुलकर्णी गदककर. आज आपण त्यांच्याशी बातचीत केली. कला ही माणसाला शिकवून जाते, अभिव्यक्ती स्वातंत्र्य देऊन जाते. त्याचप्रमाणे कलेतनं माणूस शिकतो आणि रंगभूमीच माणसाला मोठं करते. पण माणूस कितीही मोठा झाला तरी ते विनम्र असतात आणि रंगभूमीशी प्रामाणिक असतात, हेच आजच्या मुलाखतीतनं आपल्याला त्यांनी दाखवून दिलं आहे. एक नजर हेडलाईन्सवर. शाश्वत पाणी व्यवस्थापन परिषदेचे आयोजन. पिंपरी चिंचवड शहरात छठ पूजा उत्साहात ड्रोनद्वारे दिसला अद्भुत नजारा. SAE इंडियाची अंतिम फेरी 23-26 जानेवारी 2020 रोजी होणार. आणि शिरूरमध्ये 5 वर्षीय मुलीवर नराधमाने केला अत्याचार. याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले, पण तुम्ही पाहत रहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ. नमस्कार.